बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. मग बसमध्ये ते एका शेजारी बसायचे, मग बसमध्ये ते झोपायचे. रियाजाच्या वेळेला रियाज करायचा आणि अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करायचा. मस्तीच्या वेळेला मस्ती करायची. 5 ते 7 जर क्लास असला तर मी जाणारच नाही. वाटेवर काटे वेचित चाललो, पण ते दरवेळेला म्हणतात की बा सांभाळून घ्या मला. मग आम्ही त्यांना रिस्पॉन्ड करतो की नाही तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या. सारेगमप फेम ऋषिकेश ढवळीकरांचो सांगीतिक प्रवास पळयात फक्त गोमंतक टीव्हीच्या बलकावान. आयतारा सांजे 5:30 आणि रातची 7:30 वरांचेर.